दिवाळी दिव्यांचा प्रकाशाचा सण आणि म्हणूनच दिवाळीमध्ये दिव्यांना विशेष महत्त्व असतं. मात्र चमचमते आकाशकंदील, लाईटिंगच्या माळा ही हल्लीची फॅशन झाली आहे. असं असलं तरी परंपरेने दिवाळीमध्ये मातीच्या दिव्यांनाच विशेष महत्त्व असतं आणि अशाच पणत्या बनवण्याची लगबग सध्या सर्वत्र सुरू आहे. पाहूयात याचवरचा आमचा हा खास रिपोर्ट. आपल्या आयुष्यातील अंधकारमय दुःख दिव्यांच्या माध्यमातून दूर करणारा सण म्हणजे दिवाळी. ज्या सणाच्या नावातच दिवा आहे अशा दिवाळीत दिव्यांना विशेष महत्त्व असतं. त्यामुळे सध्या कुंभारवाड्यात दिवे बनवण्याची लगबग सुरू झाली आहे. अशीच लगबग पुणे जिल्ह्यातील पिंपळे जगताप इथल्या विशेष मुलांच्या शाळेत देखील पाहायला मिळते. ही आहे पिंपळे जगताप इथली विशेष मुलांची शाळा सेवाधाम. सेवाधाम मधील ही विशेष मुलं दिवाळीसाठी पणत्या बनवत आहेत. मागील 9 वर्षांपासून या शाळेकडून हा उपक्रम सुरू आहे. या उपक्रमाचं संस्थेचे संस्थापक सुभाष कट्यारमल आणि मार्गदर्शक प्रकाश धोका यांनी विशेष कौतुक केलंय. आमच्या सेवाधाम विद्यालयामध्ये आम्ही दरवर्षी दीपावळीनिमित्त पणत्या रंगवण्याचा उपक्रम हाती घेत असतो. त्या अंतर्गत आमच्या विद्यालयातील विद्यार्थी पणत्या व्हाईट करण्यापासून तर वेगवेगळ्या आकारातील पणत्या वेगवेगळ्या कलरमध्ये करण्यापर्यंत सर्व बाबी आमचे विद्यालयातील विद्यार्थी करत असतात. मी सेवाधाम विद्यालयामध्ये शिकतो, पणत्या रंगवतो वेगवेगळ्या आकाराच्या, वेगवेगळ्या डिझाईनच्या पणत्या रंगवतो. पणत्या रंग आकाशकंदील तयार केल्या जातात. मी पणत्या रंगवाल्याला पॅकिंग करतो आणि चिठ्ठी टाकतो. दिव्यांग या शब्दातच दिवा येतो आणि तो दिवा आमच्या शाळेतील विशेष मुलांनी बनवला असल्याने त्याला विशेष महत्त्व प्राप्त होतं असं शाळेचे मुख्याध्यापक पवन कट्यारमल सांगतात. शिवाय या दिव्यांपासून पैसा कमवणं हा संस्थेचा उद्देश नसून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणं हा उद्देश असल्याचं कट्यारमल यांनी सांगितलं. सेवाधाम मतिमंद निवासी विद्यालय पिंपळे जगताप या ठिकाणी गेली 9 वर्ष आम्ही दिवाळी पणत्यांचा उपक्रम राबवित आहोत आणि आमच्या विद्यालयातील विशेष मुले अगदी मोठ्या आनंदाने उत्साहाने उपक्रमामध्ये सहभागी होत असतात. उपक्रमाचं हे 10वं वर्ष आहे आणि मला सांगायला आनंद होतो की गेल्या 10 वर्षामध्ये आम्ही पाहतो या उपक्रमाच्या माध्यमातून अनेक मुलांमध्ये त्यांचे सूक्ष्मकारक कौशल्य असतील किंवा रंगसंगती असेल, त्यांचा आत्मविश्वास असेल, असे अनेक कौशल्य या उपक्रमाच्या माध्यमातून विशेष मुलांमध्ये त्यांच्यात झालेली वाढ आम्हाला पाहायला मिळालेली आहे. आमच्या विद्यालयामध्ये विशेष मुलं ज्या पणत्या रंगवून तयार करतात त्या विक्रीसाठी आम्ही विविध कंपन्यांमध्ये घेऊन जात असतो आणि त्या कंपन्यासुद्धा आम्हाला त्या ठिकाणी सहभागाची संधी देऊन विशेष मुलांच्या कलागुणांना वाव देण्याचं एक मोठं काम त्या ठिकाणी करत असतात. सहानुभूती नको, संधी द्या या उपक्रमाअंतर्गत या पणत्या बनवल्या जातात आणि त्यांची विक्री ही आजूबाजूच्या गावांमध्ये स्टॉल लावून केली जाते. विशेष म्हणजे सेवाधाम मधील विशेष मुलंच या पणत्यांची विक्री करतात, ज्यामुळे त्यांच्यातील व्यवहार कौशल्य देखील विकसित होतं. त्यामुळे यंदा जर दिवाळीत दिवा खरेदी करणार असाल तर या दिव्यांगांचा एक दिवा दिवाळीसाठी नक्कीच घेऊन जा आणि या विशेष मुलांचं आयुष्य प्रकाशमय करण्यासाठी हातभार लावा. सुनील भोंगळसह ब्युरो रिपोर्ट, AM न्यूज.